गाईज, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल मिस पूजा. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी सिंपल असा नाही, सुपर सिंपल असा आय मेकअप आणला आहे, ज्याचा ट्युटोरियल मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जास्त डार्क शेडमध्ये नाही आहे, खूप फेंट असं आहे. खूप जणांचं असतं की त्यांना डार्क शेड आवडत नाही, नॅचरल लुक जास्त आवडतं. सो हा त्यातनंच एक आहे जो तुम्ही घरच्या घरी क्रिएट करू शकता. त्यासाठी तुम्हाला पार्लरमध्ये जायची गरज नाही आणि विनाकारण पैसाही उडवायची गरज नाही आहे. तर तुम्ही बघू शकता मी केलेलं आहे. जास्त हेवी लुक देत नाही आहे, नॅचरल लुक देत आहे. तर विनाकारण वेळ वाया न घालवता वळूया आपल्या व्हिडिओकडे. चल नाही थांबा. जायच्या पहिले गरीबाच्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअरही करा. अजून कमेंट करायची असेल तर ती पण करू शकता. चला तर मग. ही हुडा ब्युटीची आयशॅडो पॅलेट आहे, जी मी आता यूज करणार आहे. इथे मी तो शेड घेते जो तुम्हाला आता वरती फोटोमध्ये दिसत आहे. तो शेड मी इथे घेते ब्लेंडिंगसाठी. आय मेकअपमध्ये ब्लेंडिंग खूप महत्त्वाची आहे. शेड जेवढा चांगला ब्लेंड केला जाईल तेवढाच तो अजून उठून दिसतो मेकअपमध्ये आणि आय मेकअपचा लुक पण खूप छान दिसतो. सो यात ब्लेंडिंग खूप महत्त्वाची आहे, ती व्यवस्थित करावं लागते. आणि हां, कंजूसी नो कंजूसी, इधर कंजूसी नहीं करने का, नहीं तो फिर पूरा आय मेकअप काम से चला जाएगा. या आयलिडवर ब्लेंडिंग झालेली आहे माझी. सेम शेड मी दुसऱ्या आयलिडवर पण ब्लेंड करणार आहे. सो तो पण मी करून घेते. ब्लेंड करून झाला आहे माझा तो शेड. इथे मी थोडासा डार्क शेड यूज करणार आहे, जो तुम्हाला वरती फोटोमध्ये दिसतो आहे. तोच मी यूज करते सध्या. डार्क शेड पण माझं ब्लेंड करून झालं आहे. मी याला जास्त डार्क करणार नाही आहे, बिकॉज मला पण जास्त डार्क असं आवडत नाही. त्याच्यामुळे एवढंच ठेवणार आहे. तुम्हाला जर हवं असलं तर तुम्ही अजून डार्क करू शकता त्याला. आता इथे मी कन्सिलर यूज करणार आहे. सो दोन्ही आयलिड्सवर तुम्हाला असंच कन्सिलर लावून घ्यायचं आहे.
इथे आपल्याला ग्लिटर शेड यूज करायचा आहे. जो वरती तुम्हाला फोटोमध्ये दिसतोय तो तुम्ही बघू शकताय. तो शेड मी इथे यूज करते ग्लिटरचा. बघू शकता आय मेकअप हा झाला आहे. हा त्याचा फायनल लुक आहे. अजून थोडंसं रेडी झाल्यावर याचा लुक अजून थोडासा वेगळा येईल. जो आहे ते बघू शकता जास्त असं डार्क नाही आहे, खूप नॅचरल असं आहे.